दिनांक 15/5/2026 11:15 वाजता फिर्यादी श्री दीपक दत्ताराम शेडगे वय 40 वर्ष हे आपल्या नातेवाईकांसह घरगुती सामान खरेदी करण्यासाठी आपल्या टांगरे या गावातून दापोली शहरात आले होते. त्यावेळेस त्यांनी आपली बलेनो कार ज्या ठिकाणी पार्क केली होती त्या समोरच रॉंग साईडला एक रिक्षा टेम्पो पार्क केला होता आणि त्यामुळे त्यांना गाडी काढायला अडचण होत होती. त्यामुळे त्या रिक्षा चालकास त्यांनी गाडी काढण्याची विनंती केली. त्यावेळेस रिक्षा चालकांमध्ये त्यांच्यामध्ये वाद सुरू झाला आणि त्या वादमध्ये एकमेकांना त्यांनी शिवीगाळ करून वाद तिथे मिटवण्यात आला आणि ते आपल्या नातेवाईकांसह बलेनो कारसह टांगरगावी जाण्यासाठी निघाले आणि ते दापोली मंडणगड रोड येथे चिकन घेण्यासाठी थांबले असता त्या ठिकाणी आफ्रिदी जोगळेकर व त्याचे भाऊ तसेच मित्र त्या ठिकाणी आले आणि त्याच कारणावरून त्याच्यामध्ये पुन्हा वाद झाला आणि त्यातून त्यांनी फिर्यादी यांना मारहाण केली आणि त्यामुळे हा वाद निर्माण झाला. त्यानंतर आम्ही त्या ठिकाणी तात्काळ हस्तक्षेप करून त्या ठिकाणी फिर्यादी याच्या तक्रारीवरून तात्काळ गुन्हा नोंद केला आणि गुन्हा नोंद करून याला भांडणाला जबाबदार असणारे मारहाण करणारे 4 इसम आम्ही ताब्यात घेतले. त्यापैकी 2 इसमांना आम्ही अटक केली. 2 इसम हे विधी संघर्षग्रस्त बालक अल्पवयीन असल्याने त्यांना नोटीस देऊन त्यांच्या पालकाच्या ताब्यात देण्यात आले आहे. 2 इसमांची आम्ही 2 दिवस पीसी घेतलेली आहे आणि पीसी मध्ये तपास करून तपास सुरू आहे. फिर्यादीच्या सांगण्याप्रमाणे एक 5 ते 6 इसम त्या ठिकाणी होते. आणखीन हे इसम या भांडणास जबाबदार आहेत त्यांचा शोध सुरू आहे. लवकरच त्यांना आम्ही ताब्यात घेऊन अटक करीत आहोत. नाही, आरोपी अटकेत आहेत. आरोपी सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहेत. त्यांची उद्या आम्ही पोलीस कस्टडी वाढवण्याचा देखील प्रयत्न करतोय आणि पोलीस कस्टडी वाढवून अधिक तपास करून या त्यांच्या सहकारी जे आहे जे भांडणामध्ये त्यांचा सहभाग होता त्यांना तत्काळ अटक करीत आहोत. फिर्यादीच्या सांगण्यावरून त्या ठिकाणी 6 ते 7 जण होते असं त्याचं म्हणणं आहे. परंतु आम्ही उपलब्ध सीसीटीव्ही फुटेज किंवा कोणी मोबाईलवर भांडणाचं चित्रीकरण केलं आहे का त्याचा शोध घेऊन त्या आधारे आरोपीस अटक करीत आहोत. कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.